नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो आपलं कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7च्या या विशेष भागामध्ये आज आपण या ठिकाणी विशेष मुलाखत घेणार आहोत ती दशावतार कोकणातील म्हणा किंवा संपूर्ण जगभरात आता पोचलेली आपली जी लोककला आहे ती म्हणजे दशावतार लोककला। आणि ही लोककला टिकवून ठेवण्यासाठी अनेक संस्था असतील, अनेक आपले नागरिक असतील किंवा अनेक मंडळ असतील हे विशेष प्रयत्न करत आहेत। ही दशावतार लोककला ही आज विविध माध्यमातून विविध ठिकाणी पोचत आहे आणि याला कारण म्हणजे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम हे आपल्या कोकणात घेतले जातात किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक दशावतार संदर्भात कार्यक्रम हे आयोजित केले जातात। आणि अशाच प्रकारचा एक कार्यक्रम म्हणजे अखिल भारतीय नाट्य संमेलन हे या दशावतारी नाट्य संमेलन हे वेंगुर्ल्यात होतं आहे आणि यानिमित्त आपण याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत। कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 हे साहित्य संदर्भात आम्ही विशेष भाग प्रसारित करतो आहे आणि याच्यातच आज आपण संपूर्णपणे या दशावतारी नाट्य संमेलनाबाबत माहिती जाणून घेणार आहोत। आपल्यासोबत आहेत प्राध्यापक वैभव खानोलकर। हे यांची माहिती सांगायची म्हणजे दशावतार ह्या विषयावर त्यांनी त्यांचा अभ्यास आहे आणि अनेक वृत्तपत्र असतील किंवा अनेक माध्यमं असतील त्याच्यातून त्यांनी लिखाण केलेलं आहे, त्याच्यावर त्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत। त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक सेवाभावी संस्था म्हणजे वेतार प्रतिष्ठान सिंधुदुर्ग आणि या वेतार प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे प्राध्यापक सचिन परुळकर सर आपल्यासोबत आहेत। त्याचप्रमाणे दशावतारावर अभ्यास किंवा दशावताराबद्दल माहिती असणारे आपले राजाराम धुरी हे सुद्धा आपल्यासोबत आहेत, ते पत्रकार आहेत स्वतः। आणि त्याचबरोबर याच वेतार प्रतिष्ठानचे सदस्य किंवा एक सर्पमित्र म्हणून ज्यांची संपूर्णपणे ओळख आहे आणि या दशावतारी नाट्य संमेलनात ज्यांचा संपूर्णपणे सहकार्य आहे ते आपल्यासोबत आहेत, राहुल सर आहेत। तर आपण अधिक माहिती सर्वप्रथम जाणून घेणार आहोत ती प्राध्यापक सचिन परुळकर सरांकडून की नेमकं हे दशावतारी नाट्य संमेलन म्हणजे काय आहे आणि याचा नेमका उद्देश काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। नमस्कार सर, स्वागत आहे कोकण 7 लाईव्हच्या विशेष भागामध्ये। अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन हे प्रथमच वेंगुर्ल्यात होतं आहे आणि ही वेंगुर्ला वासियांसाठी एक पर्वणीच म्हणावी लागेल। आणि यामागचं आयोजन करण्यामागचा नेमका उद्देश काय आणि काय सांगाल याबद्दल? नमस्कार। वेंगुर्ल्यामध्ये पहिल्यांदाच अखिल भारतीय स्तरावरती दशावतार नाट्य संमेलन या ठिकाणी आयोजित केले जाते। अखिल भारतीय दशावतार नाट्य संस्था आणि वेतार प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे आयोजन केलं जाते। वेंगुर्ल्याचे उभादांड्याचे सुपुत्र ज्यांनी कायद्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी खूप मोठं काम केलं ते ॲडव्होकेट भाईडकर सर, अशोक भाईडकर सर हे नाट्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत। त्यांनी दशावतारावरती प्रदीर्घ असं संशोधन केलं, त्यांचा ग्रंथसुद्धा दशावतारावरती प्रसिद्ध आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून या नाट्य संमेलनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे। या नाट्य संमेलनामध्ये जे 15 आणि 16 डिसेंबरला 2 दिवसीय नाट्य संमेलन वेंगुर्ल्यातील साईमंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न होणार आहे। या नाट्य संमेलनाची सुरुवात 15 डिसेंबरला सकाळी 8:30 वाजता राखरू पाटकुर हायस्कूल वेंगुर्ला या ठिकाणापासून ग्रंथ दिंडीच्या माध्यमातून होणार आहे। या ग्रंथ दिंडीमध्ये दशावतार वेशभूषा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे। दशावतार वेशभूषा करून अनेक जण याच्यामध्ये सहभागी होणार आहे, झांज पथक, लेझिम पथक आणि दशावताराशी अनुरूप असणारे विविध कार्यक्रम या ग्रंथदिंडीमध्ये होईल। ग्रंथदिंडी सकाळी 10 वाजता ते 10:30 पर्यंत या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आल्यानंतर ग्रंथदिंडीचं समाप्ती होईल आणि त्यानंतर 11 ते 1:30 पर्यंत या नाट्य संमेलनाचं उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे। या नाट्य संमेलनामध्ये विविध मान्यवर आहेत। नाट्य संमेलन अध्यक्ष मगाशी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर अशोक भाईडकर सर आहेत आणि यामध्ये विशेष असा या उद्घाटनामध्ये ज्यांनी दशावतारामध्ये 40-50 वर्ष दिली अशा 5 दशावतार ज्येष्ठ नाट्य कलावंतांचा सन्मान या व्यासपीठावरती होणार आहे। त्याचप्रमाणे अशोक भाईडकर यांनी जो ग्रंथ लिहिला दशावतारावरती त्याच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशनसुद्धा या कार्यक्रमामध्ये संपन्न होणार आहे। या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर दुपारच्या सत्रामध्ये स्पर्श या कादंबरीचा प्रकाशन सोहळा आहे। त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदाच या ठिकाणी लंगार नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। अजूनपर्यंत लंगार नृत्य स्पर्धा कुठल्याही स्तरावरती आयोजित केली नव्हती। या दशावतार नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून आपणाला शालेय विद्यार्थी कशाप्रकारे लंगार नृत्य करतात हे अनुभवता येईल आणि त्यानंतर या ठिकाणी चर्चात्मक स्वरूपामध्ये समारोप होईल आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळाचा उषा स्वप्न बाणासूर हा अशोक भाईडकर यांनी लेखन केलेला एक दशावतार नाट्यप्रयोग
संपन्न होईल. पहिल्या दिवसामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि या नाट्यसंमेलनामध्ये 16 डिसेंबर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे की आज दशावतार आपली सातासमुद्रापार पोचलेली आहे. या कलेला लोकाश्रय आहे, परंतु राजाश्रय मात्र मिळालेलं नाही. दशावतार कलावंतांचे अनेक समस्या आहेत. अगदी तुटपुंज मानधन असेल, या ठिकाणी थोड्याशा 5-6 महिन्याचा हा कालावधीमध्ये दशावतार सादर केलं जातं. त्यांची आर्थिक गणितं जुळत नाही, त्यांच्यासमोर समस्या काय आहेत, अशा विषयांवरती या ठिकाणी सखोल असं एक परिसंवाद, चर्चासत्र, मुलाखती आणि दशावतार आजकाल आणि उद्या या विषयावर भाष्य करण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर येणार आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये त्या दिवसामध्ये अभिनय स्पर्धासुद्धा मुलांसाठी आयोजित केलेली आहे. ही अभिनय स्पर्धा दुसऱ्या दिवशी संपन्न होईल आणि त्याच्यानंतर पारितोषिक वितरण होऊन या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप होईल. आणि या कार्यक्रमामध्ये आमचे लोककला अभ्यासक म्हणून सिंधुदुर्गचे सुपुत्र वैभव खानोलकर सूत्रनिवेदक म्हणून असतील. यामध्ये वेता प्रतिष्ठान ही सहयोगी संस्था म्हणून काम करत आहे आणि अनेकांचं सहकार्य या कार्यक्रमाला मिळत आहे. अशा प्रकारे हा 2 दिवस कार्यक्रम या ठिकाणी वेंगुर्ला नगरीमध्ये संपन्न होईल. मी सर्व दशावतार प्रेमी आणि नागरिकांना आवाहन करतो की 15 आणि 16 डिसेंबरला या कार्यक्रमासाठी, या दशावतार नाट्य संमेलनासाठी आपण आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. निश्चितच सर, पुन्हा आम्ही आपल्याकडे येणार आहे. तत्पूर्वी एक मगाशी आपण म्हटलं तो की दशावतारी कलेला लोकाश्रय मिळाला पण राजेश्रय नाही. तर या संदर्भात आपण आपल्यासोबत आहेत खानोलकर सर आहेत, तर त्यांच्याकडून विशेष माहिती जाणून घेणार आहोत. कारण त्यांनी दशावतार या विषयावरती सखोल अभ्यास त्यांचा आहे आणि विशेष विविध भागातून ते लेखनही करतात. तर आज हे नाट्यसंमेलन या ठिकाणी होतं आहे आणि काय याबद्दल आपली प्रतिक्रिया असेल? आपण दशावतारी याच्यावर विशेष अभ्यास आहे आपला, तर काय सांगाल? खरं तर ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण वेंगुर्ला ही ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक नगरी आहे. खरं तर ज्या वेंगुर्ल्याने अनेक नररत्न या देशाला दिली, अशा या भूमीमध्ये पहिलं अखिल भारतीय दशावतारी संमेलन होणं ही माझ्यासाठी अभिमानास्पद ज्यासाठी गोष्ट आहे, कारण मी या भूमीतला आहे. आणि विशेष म्हणजे जर आपण अभ्यास केला तर सर्वाधिक पारंपरिक दशावतार मंडळी जी आहेत ती माझ्या वेंगुर्ल्यामधली आहेत आणि त्यामुळे साहजिकच तो वेंगुर्ल्यावासियांसाठी अभिमानाचा विषय आहेच, पण सगळ्या सिंधुदुर्गासाठी तो अभिमानाचा विषय यासाठी आहे की पूर्ण भारतातलं पहिलं हे संमेलन आहे जे केवळ दशावतारांसाठी होतं आहे. आज आपण दशावतार अनेक माध्यमातून बघतो की सातासमुद्रापलीकडे गेलेला आहे, पण हा दशावतार समुद्राकडे जात असताना, सातासमुद्राकडे पलीकडे पोचत असताना आजही याला शासन दरबारी तेवढी किंमत नाही. आणि जर त्याला शासन दरबारी किंमत यायला पाहिजे तर आपल्याकडे काय आहे हे लोकांना दाखवणं आज काळाची गरज आहे. आज आपण बघितलं की कळसूत्रे बाहुल्यांसारख्या एका छान लोककला प्रकाराला अगदी पद्मश्री पुरस्कार मिळाला. हा सुद्धा अभिमानास्पद आहे आमच्या सिंधुदुर्गासाठी. उद्या तो पद्मश्री कदाचित माझ्या दशावताराला मिळाला तर तो सुद्धा माझा अभिमानास्पद विषय ठरू शकतो. आणि त्या दृष्टीने आपल्याला पावलं टाकणं खूप काळाची गरज आहे. मी भाईडकर सरांचे विशेष आभार यासाठी मानेन की त्याने संमेलनाध्यक्षाचं पद स्वीकारलं. आमचं जे म्हणणं होतं ते त्यांनी मान्य करून घेतलं आणि ते पहिला तो म्हणजे भाईडकर सर जे आहेत ते पहिले अभ्यासक आहेत की ज्यांनी अगदी 26व्या वर्षी PhD संपादन केली आणि माझ्या माहितीनुसार 1000 पानाचा प्रबंध मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं दाखल झालेलं आहे आणि त्याच्यावर 2 ग्रंथ येत आहेत. पहिल्या ग्रंथाचं प्रकाशन मुंबईत झालं होतं आणि दुसऱ्या ग्रंथाचं प्रकाशन करण्याची संधी ज्या भूमीत ते जन्माला आले त्याच भूमीत होतं आहे. हे त्यांच्यासाठी सुद्धा नक्कीच अभिमानास्पद आहे आणि कौतुकास्पदसुद्धा आहे. निश्चितच सर, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 ही जागर कोकणच्या साहित्यरत्नांचा हा एक विशेष सदर सुरू केलेला आहे आम्ही. आणि याच्यात साहित्यरत्न म्हणजे आपण दशावतार पण याच्यात म्हणू शकतो, कारण पूर्वीपासून ज्याप्रमाणे कीर्तनकारांनी प्रबोधन केलं आपल्या संपूर्णपणे एक छत्रपती शिवाजी महाराजांचा येण्यापूर्वीचा जो काळ होता त्याच्यात या कीर्तनकारांनी प्रबोधन करून एक व्यासपीठ निर्माण केलं किंवा एक समतोल राखून ठेवला. त्याचप्रमाणे दशावतार कला ही खूप जुनी कला आहे आणि ती आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात होती. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? खरं तर ही कला जी आहे ती याच मातीतली आहे, कारण कोणती कला त्या मातीत रुजल्याशिवाय ती लोकमानसामध्ये पोचत नाही. त्यामुळे माझं ठाम मत आहे की ही लोककला याच मातीतली आहे. अर्थात या लोककलेवर वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार झालेले आहेत आणि त्यातून ही लोककला लोकांच्या हृदयामध्ये कुठेतरी भुरळ घालताना दिसते. आता आपण म्हटलात की साहित्य, असं म्हटलं जातं की साहित्य नेहमी समाजाच्या पुढे 2 पावलं असतं. साहित्यात असतं ते समाजात दिसतं आणि समाजात असतं तेच साहित्यात आपल्याला बघायला मिळतं. तशी ही जी लोककला आहे, अर्थात सगळीच पुस्तकं, सगळेच ग्रंथ आपल्याला वाचायला मिळत नाही. मग या
लोककलेच्या माध्यमातून बाबा असत्य बोलल्यानंतर काय होतं, उन्मत्तपणे काहीतरी केल्यानंतर काय होतं. थोडक्यात जर आपण सिंधुदुर्गाचा अभ्यास केला तर सिंधुदुर्गामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कमी आहे. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे, कारण आपण लोककलेच्या माध्यमातून बाबा असं करू नका अशा प्रकारे प्रबोधन करत असतो. आणि त्यामुळे सगळे लोककलावंत, ज्याने आपल्या घरादारावर तुळशीपत्र फिरवली, ज्याने आपला संसारसुद्धा बघितला नाही, ज्यांनी पायी प्रवास करत दशावतार खऱ्या अर्थाने जगले, हे सगळ्यांचे आपण ऋणी आहोत आणि तो ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे माझीसुद्धा इच्छा आहे की सगळ्या दशावतारी कलावंतांनी हा कार्यक्रम तुमचा स्वतःचा तुमच्या घरातला कार्यक्रम आहे आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण या ठिकाणी उपस्थित राहून तुमचे जे काही विचार आहे ते या अनुषंगाने मांडू शकता. आणि तुमचा म्हणजे मी निश्चितच कोकणसाद लाईव्हचं या ठिकाणी आभार मानेन, त्यांचं ऋण व्यक्त करेन की आपण जो साहित्याचा जागर केलेला आहात त्या जागराच्या माध्यमातून अनेक लोक बोलते झालेले आहेत, अनेक लोकांच्या सुखदुःख किंवा साहित्याप्रती ज्या काही आठवणी आहेत त्या आपल्याला जागवतात. असं मला वाटतं की प्लेटो नावाचा एक कवी असं म्हणतो की ज्यांचं साहित्य समृद्ध असतं तो समाज समृद्ध असतो. आणि तुम्ही ते या ठिकाणी खूप चांगलं काम करताय, त्यामुळे तुमच्याही टीमला खरंच या उपक्रमासाठी भरभरून शुभेच्छा आणि मनपूर्वक आभार. धन्यवाद सर. मी परोळकर सर आपल्याकडे पुन्हा एकदा येतो आहे. वेताळ प्रतिष्ठान ही आज सिंधुदुर्गातली एक मानाची संस्था झालेली आहे. म्हणजे आपले जे उपक्रम असतात, स्वच्छता उपक्रम म्हणा किंवा इतर उपक्रम, त्याचप्रमाणे दशावतारी नाट्य महोत्सवसुद्धा आपण दरवर्षी भरवतात आणि एक दशावतार कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्याचं एक मोठं काम हे आपल्या संस्थेमार्फत होतं. त्याबद्दल आपण काय सांगाल की आपण त्याबद्दल काय सांगाल? नमस्कार. वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग ही संस्था बहुआयामी कार्यक्रम घेत असते. सामाजिक, कलाडा, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम घेत असताना रक्तदान चळवळीमध्ये आम्ही अग्रेसर आहोत. आतापर्यंत 23 रक्तदान शिबिरे झालेली आहेत. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा सगळं काही ठप्प होतं तेव्हा आमच्याकडे सांस्कृतिक महोत्सव हा 15 दिवसांचा असतो. अशावेळी काय करायचं, त्यावेळी दशावतारसुद्धा बंद होतं आणि त्यावेळी दशावताराने काट टाकली आणि दशावतार ऑनलाईन आलं. पण अशावेळी आम्हाला असं वाटलं की दशावतार कलावंत आहे, की दशावतार कला ठप्प होता कामा नये, म्हणून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही तुळसमध्ये दशावतार नाट्य महोत्सवाचं आयोजन केलं. त्याला आमचे मार्गदर्शक खानोलकर सरांचंसुद्धा सहकार्य होतं आणि तिथून आम्हाला जाणवलं की ही लोककला आहे, त्याचं संवर्धन आणि जर प्रचार प्रसिद्धी जर करायचं असेल तर आमच्यासारख्या संस्थांनी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेत असताना त्यालासुद्धा कुठेतरी व्यासपीठ दिलं पाहिजे. हा आमचा उदात्त हेतू होता आणि गेल्या 4 वर्षामध्ये हा दशावतार नाट्य महोत्सव तुळसमध्ये सुरू आहे. आणि मी अभिमानाने सांगतो की हा दशावतार नाट्य महोत्सव आज सर्वदूर पोचलेला आहे. सर्व दशावतार कलावंत असतील किंवा या ठिकाणी मायबाप रसिक प्रेक्षक असतील, अतिशय गर्दीने या दशावतार नाट्य महोत्सवाला येत असतात. आणि विशेष बाब म्हणजे की दशावतारावरती जी ऑनलाईन प्रश्नमंजुषा आम्ही 4 वर्षापूर्वी घेतलेली होती, की दशावतार नेमकं काय आहे, की दशावतारामध्ये जे छोटे छोटे प्रश्न आहेत त्याच्या माध्यमातून आपलं ज्ञान वाढलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा सलग 4 वर्ष या ठिकाणी दशावतार प्रश्नमंजुषा घेतली. आमचे लोककला अभ्यासक वैभव खानोलकर माझे मित्र आहेत, आमचे वेताळ प्रतिष्ठानचे हितचिंतक आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला ही प्रश्नमंजुषा तयार करून दिली. आणि कोरोना काळामध्ये ही आम्ही प्रश्नमंजुषा ऑनलाईनच्या माध्यमातून सर्वदूर पोचलो आणि त्याच्यामध्ये अनेकांनी आपलं ज्ञान आजमावून पावलं. जवळजवळ दरवर्षी 1000पेक्षा जास्त लोकांनी या प्रश्नमंजुषेला सहभाग दिलेला होता. गेल्या वर्षी सन्माननीय राजाराम दुरी हे प्रथम क्रमांक आलेले होते. ही स्पर्धा 3 वर्ष आली, त्याच्यामध्ये अनेकांना ज्ञान मिळालं की नेमकं काय. आणि या दशावतार कलेला प्रोत्साहन देताना गेली जवळजवळ 10 वर्ष जे ज्येष्ठ दशावतार आहेत त्यांना व्यासपीठ देण्याचं कामसुद्धा वेताळ प्रतिष्ठानने केलं. की आज मगाशी म्हटल्यानुसार की या कलेला लोकाश्रय आहे, लोकांमध्ये ही कला सर्वदूर पोचलेली आहे, पण राजाश्रय नाही. अनेकांनी 50-60 वर्षापूर्वीचा जर काळ आपण विचारात घेतला तर घरावरती अगदी तुळशीपत्र ठेवून या कलेसाठी वाहून घेतलं, म्हणून आज या कलेला सुगीचे दिवस आलेले आहेत. अशा ज्येष्ठ नाट्यकलावंतांचा सन्मान दरवर्षी या ठिकाणी सन्मान करून केला जातो. आणि या प्रवाहामध्ये या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं संयोजनपद आमच्यासारख्या एका ग्रामीण भागाला संस्थेला मिळालं, हे सुद्धा आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. धन्यवाद. धन्यवाद. त्याचप्रमाणे मी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लंगार नृत्य, मगाची आपण म्हणालात की लंगार नृत्य हे आता प्रसिद्ध झालं आहे, कारण गौरी यांनी एक आपल्या मयूर गौरी यांनी आपल्या एक वेगळ्या शैलीमध्ये हे लंगार नृत्य आणि त्याच्यानंतर बऱ्याच प्रमाणात हे प्रसिद्ध झालं. मात्र या अगोदरसुद्धा लंगार नृत्य ही होतीच आणि आता लंगार नृत्याबद्दल स्पर्धा पण आता ह्या संमेलनात ठेवण्यात आलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी मोठेपण असं सांगत नाही. लंगार यावर मी माझा एक संशोधनात्मक लेख लिहिलेला, ज्याला राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. एका वकील मित्राने मला सांगितलं की बाबा लंगार हा काय विषय आहे, म्हणजे हे कोणाला माहितीच नव्हतं की याला लंगार म्हणतात. ते लोक फक्त नाच म्हणून बघायचे, पण तो लंगार त्याला पददलित आहे, तो पदन्यास आहे आणि तो इतका म्हणजे बॉडी लँग्वेज व्यवस्थित ठेवून तो करावा लागतो आणि इतकं ते सुंदर असतं की जसे म्हणजे एखादे बैल झुंजीला जातात तेव्हा ते खुराने आपलं म्हणजे जमीन नांगरतात किंवा हे करतात, दाखवतात की बाबा मी आता आक्रमक झालो आहे. तशाच प्रकारचा हे होता. म्हणजे पूर्वी जेव्हा युद्ध केली जायची तेव्हा नगारा वाजवला जायचा, म्हणजे तो समोरच्याला एक आक्रमकपणा येण्यासाठी तो सगळं केलं जायचं. तशाच प्रकारे हा लंगार दशावतारातले एक खूप महत्त्वाची ठेवण म्हणून किंवा महत्त्वाचा बाज म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. जेव्हा युद्ध होतो तेव्हा युद्ध करण्याच्या अगोदर जो विशिष्ट प्रकारचा फेर धरून नाच केला जातो, अर्थात त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, थैकार आणि लंगार. थैकार हा जो प्रकार आहे तो वेगळा आहे आणि लंगार हा प्रकार वेगळा आहे. अर्थात ते त्याचेच उपप्रकार आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये मला वाटतं सन्माननीय तुकाराम गावडे काका, त्यानंतर प्रभाकर पारसेकर काका हे जे नाचायचे, त्यांचं नाच बघण्यासाठी लोक दुकानावरून धावून तिथे यायची. म्हणजे ह्या जुन्या लोकांनी ही जी कला आहे ती अक्षरशः जिवंत ठेवलेली आहे आणि तोच ढब, तोच रंग आज आपल्याला बघायला मिळतो. मी पप्पू नांदोसकर, दत्तप्रसाद शणै हे सुद्धा जे कलावंत आहेत सध्याच्या काळातले, ते सुद्धा त्याच ताकदीने लंगार नाचताना दिसतात. त्यामुळे लंगाराकडे बघण्याचा एक वेगळा आपल्याला कल दिसतो. आणि मयूर गवळी याने जो काही लंगारामध्ये एक वेगळे एक जिवंतपणा निर्माण केला, त्यामुळे तर अगदी हळदीच्या कार्यक्रमापासून ग्राउंडवर सुद्धा तो लंगार आपल्याला दिसू लागला. आणि खऱ्या अर्थाने लंगार हा एक वेगळा बाज आहे, तो या अनुषंगाने लोकांसमोर आला. आणि त्यामुळे आम्ही लहान मुलांना एक उत्तेजन देणं, एक व्यासपीठ देणं म्हणून अशा प्रकारची एक या सहयोगी संस्थेने म्हणजे वेताळ प्रतिष्ठान आणि अखिल भारतीय नाट्य संस्था आहेत, त्या दोघांनी मिळून बाबा आपण लंगार नृत्य करूया आणि त्या लंगार नृत्याच्या माध्यमातून काही कलावंत घडतात का हे आजमावूया. आणि त्यांचा उपक्रम खूप सुंदर आहे आणि त्याबद्दलही त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. याला जोडून अजून एक प्रश्न माझ्याकडे आहे की सध्या दशावतारी कला ही पारंपरिक आहेच आपली, पण आता सध्या आपल्याला ट्रिक्सीनयुक्त दशावतार हे जास्त प्रमाणे दिसतं किंवा याचा प्रभाव जास्त दिसतोय, तर याबद्दल आपलं काय मत आहे? कालाय तस्मै नमः. काळाप्रमाणे बदलणं ही गरज असते. जे काळाप्रमाणे आणि किंवा प्रवाहाप्रमाणे बदलत नाहीत ते टिकू शकत नाहीत. आज डायनॉसॉर का नामशेष झाला, तर तो काळाप्रमाणे बदलला नाही. डायनॉसॉर बरोबरच कासवाचा सुद्धा जन्म झाला, पण कासव का टिकला, कारण तो काळाप्रमाणे बदलला. जरी ट्रिक्सीन आले तरी ट्रिक्सीन यायल्यानंतर फक्त चलचित्र आली, दशावतारी ढब नाही बदलली. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर वरून नारद फिरू लागला किंवा घोड्यावरून दशावतार येऊ लागले, पण जी बोलणं आहे, त्यांचं नाचणं आहे, त्यांचं वावरणं आहे, ह्याच्यामध्ये फारशी काही बदल झाला नाही. उलट मी असं म्हणेन की संयुक्त ट्रिक्सीन नाटकामुळे जे कामगार लोक होते, म्हणजे नेरूरच्या लोकांना चांगला रोजगार मिळाला. म्हणजे दशावताराने दशावतार कलावंत आपणही सक्षम झाले आणि त्याच्याबरोबर त्यांनी इतरांनाही सक्षम केलं. म्हणजे आम्ही जगतो आणि तुम्ही जगा, ही खऱ्या अर्थाने एक वेगळी ज्याला आपण ज्याला लूक म्हणतो किंवा आदर्श म्हणतो, तो माझ्या दशावताराने घालून दिला. आणि साहजिकच कौतुक आहे त्या गोष्टीचं आणि त्याचं मी समर्थनही करतो. कारण जर तुम्हाला चांगले पैसे मिळायला पाहिजे असेल, तुम्ही इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करता हे जर दाखवायला पाहिजे असेल, तर काळानुरूप बदलणं गरजेचं आहे. पूर्वी जर आपण बघितलं तर पूर्वीचं जग वेगळं होतं. म्हणजे आपण चित्रपटसृष्टीचा विचार केला तर पूर्वी प्रेमाचे चित्रपट चालायचे, त्यानंतर लूक बदलला, फायटिंगचे चित्रपट आले आणि आता विनोदी चालत आहेत. त्याने जर त्याचं बदललं नसतं तर कदाचित ते कालप्रवाहात थांबू शकले नसते. त्यामुळे ट्रिक्सींचं स्वागत आहेच आणि ते केलं पाहिजे आपण सगळ्यांनी. निश्चितच म्हणजे आपली परंपरा टिकवताना एक रोजगारसुद्धा देण्याचा प्रयत्न हा याच्यातून होतो आणि अनेक जे दशावतारी मालक आहेत म्हणजे कंपनीचे मालक आहेत हे याच्याकडे भर देत आहेत. कारण आता बघितलं तर महागाईसुद्धा वाढलेली आहे आणि हा दशावताराची परंपरा ही पुढे घेऊन जाताना कुठेतरी रोजगाराचा विषयसुद्धा तिथे येतो आणि याची मोठी कसरत त्या कंपनीच्या मालकांना ती कंपनी टिकवण्यासाठी सुद्धा करावी लागते. तर निश्चितच आपण एक नाट्यसंमेलन, दशावतारी नाट्यसंमेलन हे वेंगुर्ल्यात होतं आहे आणि अशा प्रकारचे विविध प्रश्न किंवा त्या संमेलनात हा जो परिसंवाद एक होणार आहे, याच्यात अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांची उत्तरं या संपूर्णपणे नाट्यसंमेलनात आपल्याला मिळणार आहेत किंवा विविध पैलू दशावतारी नाटकाचे या संमेलनामार्फत लोकांच्या समोर येणार आहेत. त्याच्यामुळे अनेक ज्या नागरिक असतील किंवा दशावतारी प्रेमी असतील किंवा दशावतारी कलाकार असतील यांनी या नाट्यसंमेलनात सहभागी व्हावं, याचा लाभ घ्यावा असं आवाहनसुद्धा या संपूर्ण टीमच्या वतीने करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला.